नमस्कार, अनुराधाच किचन खजानामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। एक दिवस दुपारच्या वेळेला साधारण 3:30-4ची वेळ असेल आणि माझ्या भाचीचा मुंबईहून फोन आला की आत्या पटकन काहीतरी अशी रेसिपी सांग, 5:30-6 वाजता मंडळी येणार आहेत आणि मला गोड काहीतरी करायचं। बाकीचं मला करता आलं पण गोड काहीतरी करायचं आणि ते छान असलं पाहिजे, इनोव्हेटिव्ह असलं पाहिजे। आता भाचीचं लग्न होऊन फक्त 7-8 महिने झाले होते, त्यामुळे तिला काहीतरी छान सांगावं असं डोक्यात आलं आणि मी तिला पटकन म्हटलं की असं कर, तुझ्याजवळ दुकान आहे का एखादं दुसरं? त्यामुळे आहे की। म्हटलं त्यातनं एक पाणीपुरीचं पाकिट घेऊन ये, 2 बुंदीचे लाडू आणि तयार मिळाली तर रबडी घेऊन ये। आणि मग बायसेप स्कूटरवरनं आल्या आणि त्यांनी हे सगळं सामान आणलं होतं आणि त्याच्यातनं तिने जी रेसिपी केली ती इतकी तिकडे प्रसिद्ध झाली आणि सगळ्यांना आवडली आहे। रेसिपीचं नाव आहे पुरबू। काय प्रश्न पडला ना, हा कुठला रेसिपीचं नाव? म्हणजेच पुऱ्या, रबडी आणि बुंदी। चला मग आपण इन्ग्रेडियंट्सकडे बघूयात। पाणीपुरीच्या पुऱ्या, गोड बुंदी, रबडी अर्थात रबडी तयार करून घेतली आपण आधी, वेलदोड्याची पावडर आणि डेकोरेशनला थोडीशी टुटी फ्रुटी। पहिल्यांदा ही जी पुरी आहे छानपैकी ही आपण फोडून घेऊयात। एक मात्र बघायचं, पुरी फोडताना ती कुठूनही दुसऱ्या बाजूने फुटायला नको, नाहीतर मग ती रबडी जी असते ती आपली बाहेर येऊ शकते। त्यामुळे ही काळजी मात्र पुऱ्या फोडताना घेतली पाहिजे। खालनं फुटायला नको पुरी। अशा आता पुऱ्या आपल्या फोडून झाल्या आहेत, ह्याच्यामध्ये आपण थोडे थोडे ह्या बुंदी भरूयात। आता या रबडीवर आपण थोडंसं केशर घालूयात। केशराचं पाणी घातलं तरी पण चालतं बरं का। या पुरीच्या रंगावर पांढरी रबडी नेहमी जास्त छान दिसते। आता एक एक पुरीमध्ये आपण रबडी भरूयात। अशा सगळ्या पुऱ्या आपण भरून घ्यायच्या। फक्त एक मात्र लक्षात ठेवायचं, या पुऱ्या भरल्या की लागली सर्व केल्या पाहिजेत, नाहीतर मग त्या पुऱ्या ओलसर होतात आणि मग खाण्यामध्ये एवढी खूप छान मजा येते। म्हणजे पहिल्यांदाच आपण पुऱ्यांमध्ये बुंदी भरून ठेवून द्यायची, सगळे मंडळी आली आणि ज्यावेळेला आपण डेझर्ट द्यायची वेळ येते त्यावेळेला पुऱ्यांमध्ये रबडी घालायची। रबडी मात्र अगदी छान थंड गार पाहिजे। आता या पुरीमध्ये थोडीशी छान रंगाची बुंदी घालायची आणि एक एक पुरी याच्यावर ठेवून द्यायची। पाहिलं किती झटपट झाली रेसिपी? मला तर खूप आवडतेच। तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अनुराधाच किचन खजाना। धन्यवाद।